नमस्कार. मी गीतांजली. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी LIC जीवन साथी प्लॅन नंबर 888 ह्या प्लॅनचं सिंगल पेमेंट इंडोमेंटल प्लॅनची माहिती दिली होती. कॅल्क्युलेटर ॲपमध्ये त्याचं कॅल्क्युलेशन डिटेल दाखवलं होतं तुम्हाला. आज पण LICचं कॅल्क्युलेटरचा ॲप यूज करून तुम्हाला कॅल्क्युलेशन डिटेल सकट सगळी माहिती देणार आहे. तर ह्या छत्रीचा सिम्बॉल आहे ना, ते स्मार्ट ऑल इन इंडिया, त्याच्यावरती तो ॲप असणार आहे. तुम्ही गुगल प्लेवरती जाऊन इथे इन्स्टॉल करू शकता तुमच्या मोबाईलवरती कॅल्क्युलेशन डिटेल बघण्यासाठी. इथे मी आता ओपन करते हा ॲप. बघा, सुरुवातीला दिलं आहे ते स्मार्ट ऑल इन वन नाव आहे ॲपचं. इथं प्लॅनची आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी क्लिक करायचं. इथे प्लॅन प्रिडिक्शन आहे. इथे खाली बघा, मी लँडस्केप ठेवले कारण इथे तुम्हाला पूर्ण समजलं पाहिजे. इथं सगळी डिटेलमध्ये माहिती अशी भरायची असते. इथे हे बघा, तुम्हाला सगळी प्लॅनची नावं पाहिजे असतील तर ह्याच्यावरती क्लिक करायचं. बघा, इथे येतात इंडोमेंट प्लॅन कोणते कोणते आहेत. न्यू इंडोमेंट प्लॅन आहे, जीवन आनंद आहे, सिंगल प्रीमियम इंडोमेंट आहे, जीवन लक्ष्य आहे, जीवन लाभ. जे काही पॉलिसी इंडोमेंटमध्ये येतील ते इथं दिलेत सुरुवातीला. भीमा ज्योती, नवजीवनश्री, न्यू जीवन साथी हे आत्ता आलेले आहे. ते खाली 2 आहेत ते हे ह्या महिन्यात 2 महिने झालं आले आहेत. ते न्यू जीवन साथी हे हजबंड अँड वाईफसाठीच बनलेले आहेत. हे जीवन न्यू मी दिले आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. न्यू जीवन साथी प्लॅन नंबर 888 सिंगल पेमेंट इंडोमेंट प्लॅन. ह्याची तुम्हाला एक ऑप्शनची फायदे सांगितले होते मी तुम्हाला. आता आहे न्यू जीवन साथी 889 लिमिटेड प्रीमियममध्ये, म्हणजे तुम्हाला हेच रेग्युलर द्यावे लागणार, एकदाच नाही भरावे लागणार. त्या हिशोबानं तुमचं एज आणि त्याचं कॅल्क्युलेशन इथं तुम्हाला डिटेल दिसेल. आता ती मी सांगणार आहे, पण खाली पण बघूया आपण. इथं मनी बॅक पॉलिसी कोणत्या आहेत बघा. मनी बॅक पॉलिसी, त्याचं वर्षाची लिमिट, त्याचा प्लॅन नंबर आहे. मनी बॅक पॉलिसी आणि भीमाश्री ह्याच्यामध्ये येतं, भीमा लक्ष्मी येते. ह्या प्लॅनमध्ये कसं अधूनमधून पैसे वर्षाला काढू शकतात, अशा असतात त्या मनी बॅक पॉलिसीज. होल लाईफ पॉलिसीज असतात. त्या होल लाईफमध्ये आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत पॉलिसी चालणार. पॉलिसीला कुठलं मॅच्युरिटी वर्ष नाही आहे. इथे बघा, जीवन उमंग हा प्लॅन आहे, तो होल लाईफ आहे, लाईफ टाईम असणार. जीवन उत्सव 771 हा पण होल लाईफ प्लॅन आहे LICचा. जीवन उत्सव 883 सिंगल पेमेंट हा पण होल लाईफ आहे. पूर्ण आपलं आयुष्य आहे तोपर्यंत ही प्लॅन चालणार. आता इथे चाइल्ड प्लॅनसाठी काय बघा, न्यू चिल्ड्रन्स मनी बॅक पॉलिसी आहे, जीवन तरुण आहे, काय अमृत बाल आहे. हे फक्त चाइल्डसाठी. जर चाइल्डच्या नावावर काढलं तर प्रॉब्लेम येतो की चाइल्डला कसं 16 ते 18 25 वर्षापर्यंत जरी ते शिकले असली तरी पण त्यांना एवढी कॉमन सेन्स किंवा एवढं हे व्यावहारिक ज्ञान आलेलं नसतं. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये मॅच्युरिटीच्या वेळेला त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जसं मोठं असतात ना ते जरा व्यवस्थित करतात सगळं, मॅच्युरिटी सगळं क्लेम वगैरे प्रोसेस. त्यावेळेला त्यांना हुशार जरी असले तरी ते जमत नाही लवकर. त्याच्यामुळे त्यांच्या नावावर घेणं थोडं रिस्कीच आहे. आपल्या नावावर घेऊन आपण त्यांच्यासाठी काढू शकतो विमा. ते म्हणजे आपल्या नॉमिनी किंवा असं करू शकतो आपण त्यांना. हे माझं वैयक्तिक सजेशन आहे, हे काय असं नाही आहे. आता इथे टर्म प्लॅन आहे बघा. टर्म प्लॅनमध्ये कशी आपण भरलेली रक्कम मिळणार नाही, पण आपल्याला लाईफ कवर डबलच्या जास्त असतो. ह्याची खासियत टर्म प्लॅनची असते. टर्म प्लॅनमध्ये न्यू जीवन अमर येतं, युवा टर्म आहे, नंतर युवा क्रेडिट लाईफ आहे, विमा कवच आहे, सरळ जीवन विमा आहे. आता ॲन्युटी प्लॅन आहे. ॲन्युटी प्लॅन तुम्हाला माहितीच आहे, रिटायरमेंट झाल्यानंतर 1 महिन्याला पेन्शन स्वरूपात आपल्याला मिळते रक्कम. आपण एकदाच भरायची असते. ॲन्युटी प्लॅन पेन्शन प्लॅन असतो तो. ह्याच्यामध्ये ॲन्युटी प्लॅनची नावं बघा, जीवन अक्षय आहे,
न्यू जीवन शांती आहे, स्मार्ट पेन्शन आहे, सरळ पेन्शन आहे. हे एवढे प्लॅन्स आहेत एल आय सीचे. युलिप प्लॅन म्हणजे काय, मार्केटशी रिलेटेड असणार आहे. म्हणजे तुम्ही जे गुंतवलेले एल आय सी पैसे आहेत ते मार्केटमध्ये लावले जाणार आहेत आणि तुम्हाला रिटर्न मार्केटच्या रिझल्टवर अवलंबून असणार आहे. एल आय सीचा बोनस नाही नसणार आहे. एल आय सी देते बोनस काही युलिप प्लॅनला, पण कमी असतो तो. मोस्टली मार्केटला जे रिझल्ट असतो तोच तुम्हाला मिळणार. एल आय सीचं जास्त काही ह्याच्यात बोनसचा वाटा नसतो. काही प्लॅनमध्ये असू शकतो. निवेश प्लस, इथे तुम्हाला जी रक्कम मार्केटमध्ये असेल तीच तुम्हाला रिटर्न मिळणार. इंडेक्स प्लस, एस आय पी, जसं आपण एस आय पी करतो ना, मार्केटशी रिलेटेड असेल तर त्यावर्षी ती रक्कम असेल तेवढीच मिळणार तुम्हाला ॲव्हरेज करून. आय पी, न्यू पेन्शन प्लस, प्रोटेक्शन प्लस, हे सगळे ॲन्युटी प्लॅन आहेत. हे सगळ्या प्लॅनची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. आता आपल्याला काय करायचं आहे, नवीन आलेला प्लॅन आहे न्यू जीवन साथी प्लॅन नंबर 889 लिमिटेड प्रीमियम इंडोमेंट प्लॅन. इंडोमेंट म्हणजे काय, इन्व्हेस्ट प्लस सेविंग, इन्शुरन्स प्लस सेविंग, याच्यामध्ये याचा फायदा घेतो. आणि इंडोमेंट प्लॅन ही एल आय सीच्या बोनसची पात्र असते. बोनस म्हणजे एल आय सीचा बोनस असतो या प्लॅनमध्ये. एल आय सीचा बोनस किती असू शकतो, ओव्हरऑल 10-12 वर्ष जर मागचे बघितले तर 40 ते 45 आहे बघा. म्हणजे 1000ला 40 किंवा 45 एवढी रक्कम मिळते आपल्याला 1000ला. मग आपण 2 लाखाची ठेवली तर त्याच्यावर किती 45 हजाराची असं मिळून कॅल्क्युलेशन होतं. त्याच्यानुसार ती बोनसची अमाऊंट ठरली जाते. बोनस एल आय सीचा असून 40च्या आणि 45च्या आतच असू शकतो. कधीतरी क्वचित जास्त फायदा झाला एल आय सीला तर 90-80 असू शकतो. पण एल आय सीचा बोनस असतो इंडोमेंट प्लॅनला, म्हणून तुम्ही इंडोमेंट प्लॅन घ्या. न्यू जीवन साथी लिमिटेड प्रीमियमची माहिती देणार आपण आता. इथं इथं आपण एक्झाम्पलसाठी घेणार आहोत. नाव पण असं एक्झाम्पलसाठी रँडमली घेतलं. आता इथे काय झालं, एज आहे, घेऊया कोणता प्लॅन घेणार आपण. एज 53 घेते मी. एज आपण इथे 30 घेऊया. 30 घेतलं तर फिमेलचं एज, आणि इथं मिस्टरेस स्पाऊस असणार आहे, तिचं नाव SS घेतलं. ते म्हणजे नवरा बायकोचाच प्लॅन आहे, म्हणजे दोघांची पण इथं माहिती असणार आहे, पण पॉलिसी एकच असणार आहे. दोघांची डिटेल घेतली जाते. दोघांचं पेमेंट वेगवेगळं घेऊ शकतात किंवा दोघांना एकत्र पण घेऊ शकतात. ह्याची हीच खासियत आहे की दोघांनी मिळून डिवाईड होते त्यांची सगळी प्रीमियम काय असेल ती, आणि माहिती मात्र एकाच पॉलिसीमध्ये होते, एकच पॉलिसी बनते. आता इथं एज बघा 25 ठेवलं. स्पाऊसचं एज फिमेल. तुम्ही इयरली किती भरत असाल असं बजेट असेल तुमचं तर तुम्ही इथं इयरली टाकून कॅल्क्युलेशन करू शकता. इयरली 12,000 पकडू येते. इयरली मी टाकलं. ऑप्शन हे आहे तिथं कव्हरेज ऑप्शन. ऑप्शन 1 आहे हायर ऑफ 7 इंटू ॲन्युअल प्रीमियम ऑफ बेसिक सम अश्युअर्ड और बेसिक सम अश्युअर्ड. मतलब म्हणजे तुम्हाला 7 टाईप ॲन्युअल प्रीमियम जी असेल तुमची ती किंवा बेसिक सम अश्युअर्ड याच्यावर तुमचं ठरणार बोनस. याच्यामध्ये कोणती जास्त असेल ती तुम्हाला मिळणार. तुम्ही डेथ कवर म्हणून बघत असाल, डेथचा ऑप्शन बघणार असाल तर तुमची ज्या दिवशीपासून डेथ झाली त्या दिवशी तुमची त्या दिवशीपर्यंत तुम्ही भरलेली जी ॲन्युअल प्रीमियम आहे त्याचं 7 टाईम करणार एल आय सी. प्लस तुम्ही जी ठरवले बेसिक सम अश्युअर्ड म्हणजे तुम्ही कितीपर्यंत घेणार आहे. जसं तुम्ही 5 लाख ठरवली तर 5 लाखाची तुम्ही किती वर्षासाठी भरणार आहेत त्याच्यामध्ये डिवाईड होऊन
प्रत्येक वर्षाला किती द्यायची रक्कम ती ठरली जाते. जर तुम्ही कमी ठेवली सम अश्युर्ड म्हणजे एकत्रित किती असणार आहे 5 लाख म्हणजे मग तुम्हाला 5 लाख हे तुम्ही किती वर्ष भरणार आहे त्याच्यामध्ये डिवाईड होणार आहे आणि मग ती वर्षाला तेवढी रक्कम तुम्हाला भरायला लागणार. मग जर तुम्ही ठरवली 10 लाख तर ती 10 लाखाची तुम्ही किती वर्ष भरणार आहे ती तर डिवाईड होऊन ती जास्तच असणार आहे. मग तुम्ही तुमचं बजेट ठरवताना तसंच आहे. सम अश्युर्ड म्हणजे एक बजेट टाईप आहे. सम अश्युर्ड तुम्ही कमी ठेवला तर तुम्हाला कमी पैसे द्यावे लागणार वर्षाला किंवा महिन्याला जसं ठरवाल तुम्ही जसं ठरवाल द्यायची पेमेंट वर्षाला महिन्याला 3 महिन्याला त्याला तुम्हाला जास्तच रक्कम असणार कारण तुम्ही बेसिक सम अश्युर्डच जास्त ठेवलं आहे. सम अश्युर्ड ही काय अंदाजे आपलं बजेटच समजायचं त्यानुसार आपल्याला वर्षाला डिवाईड करून ती रक्कम आपल्याला LICला प्रीमियम म्हणून द्यावी लागते. मग तुम्ही जर असं घेतला असेल प्लॅन आणि तुम्ही जितके वर्ष ठरवले असतील 10 किंवा 15 वर्ष त्या 15 वर्षामध्ये तुम्हाला काही झालं तर तुम्हाला काय मिळणार हे ऑप्शन 1 तुम्ही सिलेक्ट करू शकता. आम्हाला काय पाहिजे मिळायला पाहिजे की हायर ऑफ 7 इंटू ॲन्युअल प्रीमियम. तुम्हाला ॲन्युअल प्रीमियम तुम्ही जे भरत होता त्याच्या 7 टाईम असणार ती रक्कम कॅल्क्युलेट करणार त्यावेळेला. नंतर बेसिक सम अश्युर्ड बघणार. या दोन्हीमध्ये जी रक्कम जास्त दिसणार LICला ती रक्कम तुमच्या नॉमिनीला मिळणार. मग हे तुम्ही आत्ताच ठरवू शकता की हा ऑप्शन आहे मला हा ऑप्शन खूप चांगला वाटतं की ॲन्युअल प्रीमियमच्या मला 7 पट मिळायला पाहिजे. सम अश्युर्ड जरी मी कमी वर्षाचा ठेवला असेल तरी किंवा सम अश्युर्ड हे आपण ठरवू शकतो. याच्यामध्ये 2 ऑप्शन आहेत. ऑप्शन 1 आहे हायर ऑफ 7 इंटू ॲन्युअल प्रीमियम और बेसिक सम अश्युर्ड. या दोन्हीमध्ये कंपेअर केली जाते. जी मोठी असेल ती तुम्हाला तुमच्या नॉमिनीला मिळेल. ऑप्शन सेकंड आहे हायर ऑफ 10.5 इंटू ॲन्युअल प्रीमियम. ॲन्युअल प्रीमियमच्या 10.5 इतकी रक्कम कॅल्क्युलेट केली जाईल तुम्ही आत्ता जोपर्यंत भरले असेल ते किंवा बेसिक सम अश्युर्ड. मग आम्हाला 7% पाहिजे 7 टाईम पाहिजे की 10.5 पाहिजे हे तुम्ही डिसाईड करू शकता. जर तुमची ॲन्युअल प्रीमियमच 1 लाख असेल तर 1 लाखाची बघा 10 टाईम म्हणजे 10 वेळा 10.5 टाईम असं 1 लाख म्हणजे बघा किती जास्त होतं. जे ठरवण्यासाठी सोपं आहे की उदाहरण सोपं आहे की 10 लाखाची रक्कम आहे तुम्ही 10 वर्षाचा प्लॅन घेतला आहे तर 10 वर्षांमध्ये बघा इथे काय 10 वर्षामध्ये म्हणजे प्रत्येक वर्षाला तुम्हाला 1 लाख रुपये द्यावे लागणार. 1 लाखाच्या आसपास म्हणजे 1 लाख ही तुमची ॲन्युअल प्रीमियम झाली ना. वार्षिक प्रीमियम असेल मग ती वार्षिक प्रीमियमच्या 10.5% पॉईंट मिळणार तुम्हाला रक्कम समजलं. आणि तुम्ही बेसिक सम अश्युर्ड काय ठेवलं आहे 10 लाखाचं ठेवलं आहे आणि तुमची 10 लाखाची 10 वर्षासाठी डिवाईड होणार म्हणून तुम्हाला वार्षिक प्रीमियम किती 1 लाखाच्या आसपास असणार. मग तुमची जर ही 1 लाख आहे ती 10.5 केलं तर बघा किती होईल जास्त होईल ना रक्कम. सम अश्युर्ड हे 10 लाखापेक्षा तर खूप जास्त असणार आहे रक्कम. मग हा खूप मोठा फायदा आहे LICच्या ह्या ऑप्शनचा हायर ऑफ 10.5 इंटू ॲन्युअल प्रीमियम और बेसिक सम अश्युर्ड म्हणजे तुमची हीच जास्त होणार रक्कम कॅल्क्युलेशननी. मग तुम्हाला हीच मिळेल ना. ॲन्युअल प्रीमियम 1 लाखाचा आहे इंटू 10.5 केला मग किती ही जास्त होणार. बेसिक सम अश्युर्ड तर 10 लाख आहे तर ही 10 लाखाच्या पेक्षा जास्त होणार तुम्हाला हीच मिळणार. म्हणून हा तुम्ही ऑप्शन सेकंड चांगला आहे तुमच्यासाठी असं मला वाटतं आहे. हे आपण चांगलं आहे पण हा त्याच्यापेक्षा बेटर बघा 7 इंटू ॲन्युअल प्रीमियम आहे तर 10 इंटू म्हणजे 2 वाढलेच ना जास्तच आहे चांगलं वाढलेलं. हे झालं इयरली प्रीमियमचं आपण ठरवून टाकलं. इयरली ठरवलं. ऑप्शन सेकंड ठरवला. पॉलिसी टर्म ही 10 वर्षाचीच ठेवली आहे इथं 10-15 वर्षापर्यंत पण 10 वर्षाची ठेवली अंदाजे बघण्यासाठी. 15 वर्षाची बघायची असेल तर नंतरचं आपण एक्झाम्पल घेऊया. प्रीमियम पेईंग टर्म फक्त बघा इथं 10 वर्ष पण नाही तुम्हाला भरायला लागणार. तुम्ही ठरवले 10 वर्ष पॉलिसीचा टर्म म्हणजे काय पॉलिसी 10 वर्षांनीच मॅच्युरिटी होणार त्याची आणि लिमिटेड प्रीमियम आहे म्हणून इथं तुम्ही कमी वर्ष पण पेमेंट करू शकतो.
हा ऑप्शन आहे. ह्याला म्हणतात लिमिटेड प्रीमियम. ही पॉलिसी लिमिटेड प्रीमियम आहे. मग ह्याच्यात लिमिटेड प्रीमियम म्हणजे 10 वर्ष तुमची जरी पॉलिसी चालली तरी तुम्ही पेमेंट कमी वर्ष करू शकता. म्हणजेच हे लिमिटेड प्रीमियम. मग ती किती वर्ष तुम्हाला कमी करायला लागणार? 5 वर्ष कमी होते. म्हणजे तुमची जर पॉलिसी टर्म 10 वर्ष चालत असेल तर तुम्हाला फक्त अर्धे म्हणजे 5 वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकता. फक्त 5 वर्षच तुम्हाला द्यायचे असेल तर इथे 5 वर्षच द्यावी लागणार. द्यायची असेल का इथं द्यावी लागणार लिमिटेड प्रीमियम. जसं तुम्ही पॉलिसी टर्म ठरवाल तसं त्याप्रमाणे प्रीमियम पेईंग टर्म ही कॅल्क्युलेट होऊन दिसतेच आपल्याला इथं. इथं मी पॉलिसी टर्म 10 वर्षाची ठेवली आहे तर मला इथं बघा प्रीमियम पेईंग टर्म ही 5 वर्षाची दिली आहे. 5 वर्षाची जी मला फक्त 5 वर्ष भरावे लागणार आहेत. बघा म्हणजे जर आपल्याला 5 लाखाची कव्हर करायची असेल रक्कम तर वर्षाला 1 लाख रुपये द्यावे लागणार. म्हणजे 5 लाखाची सम इश्युअर्ड ठरवली असेल ना तर आपल्याला इथे वर्षाला 1 लाख रुपये द्यावे लागणार. कसं 5 वर्ष द्यायला लागणार म्हणजे किती 5 लाख झाले कंप्लीट. सम इश्युअर्ड आपण 5 लाख ठरवलं आहे म्हणून. तर बघा सम इश्युअर्ड आपण 5 लाख ठरवला. हां तर तुम्हाला काय करायला 5 लाख ही 5 वर्षापर्यंत भरून 5 लाख कवर झाली आणि पॉलिसी तुमची 10 वर्ष चालणार आहे. ते बघा गॅरंटेड ॲडिशन पर्सेंट ऑफ प्रीमियम. प्रीमियमच्या किती पर्सेंट तुम्हाला गॅरंटेड ॲडिशन मिळू शकते. आत्ता सध्याचं हे कॅल्क्युलेशन दाखवले कॅल्क्युलेटरमध्ये LICनं 7.15. मग जास्तच आहे ना तुमची जी प्रीमियम आहे ॲन्युअल त्याच्या 7.15% तुम्हाला प्रत्येक वर्षाला मिळत राहणार. रिबेट रिटर्न बोनस किंवा गॅरंटेड ॲडिशन जास्तच आहे तशी बँकेपेक्षा. बँकेत पण अशीच असते पण बँकेत कसं व्याज पण देते आणि इंटरेस्ट पण घेते, बॅलन्स राहतो. तसाच इथं पण बॅलन्स राहून हीच रक्कम येते. त्याच्यामुळे बँकमध्ये मोठं दिसतं 8%, 9%, 7%. तर तसं काही नाही आहे. परत ते इंटरेस्ट म्हणून वजा करतेच बँक आणि शेवटी हा बॅलन्स ॲव्हरेज हीच राहते. ही त्या LICमध्ये घेतलेलं चांगलं सुरक्षित असते. बँकमध्ये काय एक प्रायव्हेट कंपनी. LIC कसं सरकार आहे. सरकार म्हणजे कसं सागरसारखं मोठं आहे. त्यात एक थेंब जरी काही फ्रॉड झाला तरी त्याला सागराला काय फरक पडणार आहे. तसंच सरकार आहे LIC म्हणजे सरकारनेच एक संस्था काढली. त्याच्यामध्ये तुम्हाला न्याय मिळू शकतो. सरकारमध्ये तुमचे पैसे कधीच बुडले पण जाणार नाहीत. तुम्ही त्या पैशासाठी जरी तक्रार केली तर तुम्हाला तुम्ही जर योग्य असाल तर तुम्हाला ती रिटर्न मिळणार म्हणजे मिळणारच. सरकार खात्री घेते म्हणून LICचा हाच फायदा आहे. LICमध्ये फ्रॉड खूप होतात, बॅलन्स होतात, मॅनेजमेंट ठीक चालत नाही कधी कधी. पण घेणारा कस्टमर हुशार असेल तर तो नक्कीच फायदा करून घेऊ शकतो. आता हे मी इतकं बोलले या व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आता. प्रोफाईल हे सगळं सेटिंग आहे तुम्हाला कसं हवं आहे दिसणार आहे फोटो. हे बघा इथे मी ॲक्सिडेंटल अँड डेथ डिसॅबिलिटी घेतले. फक्त हे ऑन केले हे आपोआप होते कॅल्क्युलेट. याला काय रक्कम ठरवायची गरज नाही तुम्हाला. फक्त इथं ऑन करायचं. हे घेतलं आहे. LIC पॉलिसी होल्डर आहे. हे तुम्हाला आणखीन ऑप्शन आहेत तुम्ही बघू शकता. मेडिकल इलिजिबिलिटी हे तुम्हाला पाहिजे असेल तर करून बघू शकता. सगळं असं ऑन करून ऑफ करून बघायचं. मी आता वेळ होईल जास्त मोठा होईल म्हणून बघत नाही, सरळ कॅल्क्युलेट करते. इथं बघा मी काय घेतलं आपण परत रिवाइज करूया. 5 लाखाची घेतले सम इश्युअर्ड 10 वर्षासाठी घेतले. ऑप्शन आहे 10x5 ॲन्युअल प्रीमियम आहे. 5 वर्षासाठी भरणार आहोत स्पाऊस आणि दोघांनी मिळून. ते कॅल्क्युलेट आपण दुसऱ्या वेळेला 10 लाखाची सम इश्युअर्ड घेऊन बघणार आहोत. पण ह्याचा रिझल्ट आपण पहिला बघूया काय येतं. सुरुवातीला काय दिले प्लॅन डिटेल्स दिलेत. म्हणजे इथं तुम्ही 5 लाख घेतले, पॉलिसी टर्म आहे 10 लाखाची, प्रीमियम 5 वर्ष भरणार आहेत. बघा
प्रायमरी लाईफ ॲक्सिडेंटल डेथ अँड डिसॅबिलिटी 250 जाणार. सेकंडरी म्हणजे वाईफचे किती जाणार, 250 जाणार. टोटल किती असणार आहे, 500 रुपये वर्षाला जाणार. हे सगळं डिटेल दिले एल आय सीच्या कॅल्क्युलेटरने. आता इथं प्रीमियमचं बघा, हा 67,336, क्वार्टरली 33,970, मंथली 11,390. हे तुम्हाला भरायला लागणार. मंथली 11,390 भरायला लागणार. क्वार्टरली 33,970 भरायला लागणार. हाफ इयरली 67,336 भरायला लागणार. इयरली 1,32,300 भरायला लागणार. आता तुम्हाला जे रिटर्न मिळणारा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केलं आहे 10.5 इंटू ॲन्युअल प्रीमियम. म्हणजे बघा, ही ॲन्युअल प्रीमियम आहे तुमची 1,32,300 इंटू 10.5 इज इक्वल टू किती रक्कम होईल तुमची. 5 लाख सम इश्युअर्ड ठेवलं आहे आणि ही कॅल्क्युलेशन एका बाजूला आणि 5 लाखाची सम इश्युअर्ड एका बाजूला, तर ही जास्त असणार ना इंटू 10 केल्यामुळं 10.5. मग तुम्हाला हीच मिळणार रिटर्न. यू पे, आता इथं दिले बघा तुम्ही किती पे केले टोटल हे कॅल्क्युलेट करून दिले. 6,61,500. यू गेट, तुम्हाला काय मिळणार, 8,79,584. ही तुम्हाला रक्कम अंदाजे मिळू शकते. अंदाजे याच्यामध्ये 2-3 हजार कमी, 2-4 हजार कमी, किंवा 1-2 रुपये कमी, 1-2 रुपये जास्त, असंही असू शकतं. त्यावेळची परिस्थिती बदलून थोडीशी वेगळी असते. आज आपण बघितले की अजून काही महिन्यानं थोडासा बदल असू शकतो. तर डेथ बेनिफिट बघा, 5 लाख प्लस गॅरंटेड ॲडिशन और 105% टोटल प्रीमियम पेड. म्हणजे तुम्ही जी टोटल प्रीमियम पेड केलेली आहे ती त्याचा 105%, ती किती होते बघणार एल आय सी. नंतर तुम्हाला जी तुम्ही सम इश्युअर्ड ठेवले 5 लाखाची, त्याच्यामध्ये गॅरंटेड ॲडिशन ॲड करून जी रक्कम होईल ती रक्कम असे दोन्ही साईडला ठेवल्या तर त्यातली कोणती मोठी असणार आहे, जास्त असणार आहे, ती तुम्हाला दिली जाईल. मॅच्युरिटी बेनिफिट काय मिळणार आहे तुम्हाला, 5 लाख जर ती तुमची सम इश्युअर्ड ठरवली ती मिळणार, प्लस गॅरंटेड ॲडिशन मिळणार. ह्याच्यामध्ये सेटलमेंट ऑप्शन अवेलेबल. म्हणजे तुम्ही काही वर्षाला अशी काही रक्कम घ्यायची ठरवली असेल मॅच्युरिटीची, जेव्हा एल आय सीच्या पॉलिसीची मॅच्युरिटी होते म्हणजे 10 वर्ष कंप्लीट होते, जेवढे वर्ष घेतले त्यावेळेला जी तुम्ही क्लेम कराल त्यावेळेला जी रक्कम मिळणार आहे मॅच्युरिटीची ती तुम्हाला वर्षांनी पाहिजे असेल तर सेटलमेंट ऑप्शन पण इथे अवेलेबल आहे. तर गॅरंटेड ॲडिशन काय असणार आहे इथं दिले बघा का तुम्हाला. गॅरंटेड ॲडिशन आहे ना मॅच्युरिटीच्या वेळेला जे मिळणार ते म्हणजे डिटेल काय असणार आहे की गॅरंटेड ॲडिशन 7.2% ऑफ बेस ॲन्युअल प्रीमियम पर इयर. म्हणजे तुमची ॲन्युअल प्रीमियम 1,32,000 आहे, त्याचे 7.2% करा, ती तुम्हाला वर्षाला ॲड होत राहणार वर्षाला. तीच गॅरंटेड ॲडिशन रक्कम असणार आहे. प्रीमियम बघा, सेक्शन 86 डिडक्शन असणार आहे. तुमची सेक्शन 86 फॉर्म असेल तर त्याच्यात एल आय सीचा प्रीमियम सर्टिफिकेट देऊन तुम्ही डिडक्शन करू शकता. टॅक्स असेल तर कोणता, मॅच्युरिटी टॅक्स फ्री असणार आहे. बोललं ना तुम्हाला डेथ कवर किती असणार आहे. लाईफ कवर खूप जास्त असणार आहे. लाईफ कवर बघा इथे 18,93,390. किती जास्त असणार. 5 लाख तुम्ही सम इश्युअर्ड ठेवलं आहे, 6 लाखाची तुम्ही रक्कम दिली आहे, पूर्ण तुमची 6 लाखाच्या आसपास गेली आहे एल आय सीकडे, आणि तुम्हाला लाईफ कवर किती मिळणार आहे, 18,93,390. यू गेट आहे ना त्याच्या खाली बघा, गेटच्या खाली लाईफ कवर आहे. हा लाईफ कवर आहे. लाईफ कवर म्हणजे फॅमिलीला तुमच्या फायदा होणार एवढा. तुम्ही नसाल तर, आणि तुम्ही असाल तरी तुम्हाला फायदा मिळणारच आहे.
यू पे इयरली प्रीमियम इथे दिले, यू गेट लमसम अमाऊंट एवढी मिळणार आहे तुम्हाला. एज किती असणार तेव्हा, एज 35 ते 30 असेल किंवा 30, 25, 35, 30 असेल तर यू पे 40-35ला तुमची मॅच्युरिटी होणार, तेव्हा तुम्हाला इतकी रक्कम मिळणार आहे. लाईफ कवरचा इथे खूप फायदा असणार आहे. प्लस तुमची रिटर्न रक्कम पण मिळणार आहे. टर्म प्लॅनसारखा हा तुम्ही ऑप्शन निवडला तर ही खूप चांगलं आहे. जरी तुम्ही 6 लाख भरले, 6 लाखाच्या आसपास आणि 8 लाखाच्या आसपास तुम्हाला रिटर्न मिळाले, 10 वर्षात मिळाले, तरी तुम्हाला एवढं काय वाटायला नाही पाहिजे. कारण टर्म प्लॅन घेतला तर तुम्हाला तेवढी पण रक्कम तुम्हाला जी भरली आहे तेवढी पण मिळत नाही आहे. लाईफ कवर मिळाला तुम्हाला करोड रुपयाचा, मग काय उपयोग आहे काय. आणि जर तुम्ही नाही डेथ झाला तुमची तर मग मॅच्युरिटी तर होते ना, आणि त्यात अजून वाढलेली आहे तेवढी पण नाही आहे, वाढलेलीच रक्कम मिळणार आहे. प्लस लाईफ कवरचा रिस्क आहे घेतला आपण. जेव्हा आपण रिस्क फ्री होतो तेव्हा आपण टेन्शन फ्री होतो, आणि टेन्शन फ्री झालं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आपण त्या इच्छेनंच जगतो, आणि ती इच्छाच आपल्याला निरोगी बनवते, आणि आपण आपली कोणाची डेथच होत नाही. आणि ज्यांनी विमा घेतला आहे त्याने ते वाटतं आता मी रिस्क फ्री झालो, मी रिस्क घेतली, LICला दिली, मी आता टेन्शन फ्री आहे. हे टेन्शन फ्री असणं रोजचं, हे स्वतःला समजून घेणं, हेच आरोग्याचं एक जगण्याची प्रेरणा मिळते. आणि आपण आपलं लाईफ कवर मिळालं जरी नाही तरी मॅच्युरिटी मिळणारच आहे, हेच बघायचं. आणि सगळ्यांचं असंच होतं, पॉलिसी घेतात, रिस्क देतात, LICला रिस्क कवर घेतलं, मी आता रिस्क फ्री आहे, मला खूप मिळणार आहे, मी नसेल तरी माझ्या फॅमिलीची काळजी काहीच करायची नाही, मला खूप मिळणार आहे माझ्या फॅमिलीला रक्कम त्याच्यामुळे. आणि प्लस जरी मी जगलो तरी मला माझा पैसा लॉस झाला नाही आहे, मला उलट वाढूनच मिळाला. हे दोन जे संकल्पना आहे ह्या दोनच्या डोक्यात बसतात त्यांच्या, त्याच्यामुळे ते आणखीन आरोग्यदायक होतात आणि ते हेल्दी राहतात आणि मॅच्युरिटीज फक्त घेतात, डेथ कवर घेत नाहीत. असं सगळ्यांचं होतं मोस्टली, बाकीचं मला माहिती नाही. देव करो तुम्हाला भरपूर आयुष्य मिळो, 100 वर्ष आयुष्य मिळो, तुम्हाला ही लाईफ कवरची गरजच पडणार नाही. मॅच्युरिटी मिळाली त्यात तुम्ही समाधान माना, पण तुमचं जीवन तुम्हाला मिळालं, तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी आहात जिवंत, आणि तुमच्या फॅमिलीसाठी हेच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये घडते, आणि घेतल्यावरच पॉलिसी घडते, नाही घेतलं तरी नाही मिळणार. हे घेतल्यावर तुम्ही पूर्णपणे कॉन्फिडन्स येतो की मी रिस्क घेतली आहे, मी LICला रिस्क दिली, आता मला काही टेन्शन नाही आहे, जगू मरू असं तुम्ही करून तुम्ही LICला दिले टेन्शन, आणि तुम्ही टेन्शन फ्री राहिला आहे. ही कल्पना तुम्हाला जगण्याला प्रेरणा देते. नाही घेतले तर नाही होणार, घ्या. असं मी एवढं लेक्चर दिले म्हणून घेऊ नका. सम एश्युर्ड आहे 5 लाख, गॅरंटेड ॲडिशन आहे बघा. इथे आणखीन खूप डिटेल दिलेलं असतं पेनून, अगदी बारीक अक्षरात पण तुम्ही असलेलं वाचा. एक ब्रॉशर असतं बघा, कोणत्याही प्लॅनचं ब्रॉशर असतं. तुम्ही आता बघा शाळेमध्ये जर मुलाचं ॲडमिशन घ्यायला गेला तर तुम्हाला एक ब्रॉशर देतात, त्याच्यामध्ये पूर्ण कंडिशन रूल्स असतात. हे सगळे कोणी वाचतच नाही आहे, पण त्याच्यामध्ये सगळं असतं, आणि जे शिकलेले आहेत त्यांनी पूर्णपणे वाचून घेतात. जर त्यांना वाचता येत नाही ते वकिलाकडून वाचून घेतात. मला समजलं नाही काय हे काय कंडिशन आहे, काय चुकीचं झालं तर मग म्हणून हे ब्रॉशर जर दिलं आणि तुम्ही शिकलेला आहात तर तुम्ही कंप्लेंट नाही करू शकत की आम्हाला माहिती नव्हतं, आम्हाला नाही सांगितलं. कारण पूर्ण ब्रॉशर कोणी तोंडी बोलून सांगू शकत नाही, काही ना काही राहतंच. मग ब्रॉशर हे तुमच्या जवळ राहतं, खूप दिवस राहतं, तुम्ही कधीही वाचू शकता. तुम्ही तुमचं म्हणजे तुम्ही तुमच्या सुरक्षितता तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करायचा नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही दुसऱ्याला ब्लेम करू शकत नाही. जेव्हा तुम्हाला ब्रॉशर दिलं जातं तेव्हा जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ती वाचून विचारू शकता, हा तुमचा अधिकार आहे. पण असं बोलून आम्हाला काही माहितीच नव्हतं असं नाही बोलू शकत. प्लॅनचं ब्रॉशर आहे, तुम्हाला नक्कीच हा खरंच प्लॅन घ्यायचा असेल, आवडला असेल तर नक्कीच
मला माझा फोन नंबर म्हणजे कमेंटमध्ये येस सांगा, मग मी माझा नंबर देईन. तुम्हाला डिटेलचे काही प्रॉब्लेम असतील तर तेही मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही जर बडोदरा किंवा भरूच जिल्ह्यामध्ये असाल आणि पॉलिसी काढायची असेल तर तुम्ही माझा कोड नंबर करून किंवा मला माझ्याशी मीटिंग करून मला बोलवून तुम्ही तुमची प्रोसेस करू शकता. पॉलिसी घेताना फॉर्मवरती जो कोड असतो तो एजन्सी कोड तो माझा यूज करून तुम्ही तिथल्या तिथे करू शकणार नाही. तुम्हाला माझ्याजवळ यायला किंवा मला तुमच्याजवळ यावं लागेल तरच ती पॉलिसी होणार. ऑनलाईन पॉलिसी असते पण ती जास्त पेमेंटसाठी थोडी रिस्की असते, म्हणून जवळचे लोकल असलेलेच खरं बरं असतात. पण ही ऑनलाईन माहिती का देते की सगळ्यांना थोडी डिटेल माहिती मिळाली तर मला असं वाटते की माझी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली की मला जरा समाधान वाटते. इतकंच. मी जर बघितलं असेल त्यांना घ्यायची इच्छा झाली तर खूपच चांगलं. त्यांनी कमेंटमध्ये सांगा ब्रॉशर पाहिजे तर ब्रॉशर मिळेल. विचार करायचा ठरला असेल, तुम्ही ब्रॉशर वाचणार असाल तर तुम्ही कमेंट करू शकता ब्रॉशरची. तुम्हाला ब्रॉशर पाठवेल किंवा तुम्ही वेबसाईटवरून पण डाउनलोड करू शकता. कस्टमरसाठी पण वेबसाईट अवेलेबल पूर्ण डिटेल आहे. प्रीमियम बघा भरलाय तुम्ही, कम प्रीमियम. इथे गॅरेंटेड ॲडिशन वर्षाला किती ॲड झाली, 9,490 वर्षाला ॲड होणार आहे. असे तुम्ही जर 10 वर्षाचा प्लॅन घेतला आहे तर 10 वर्षापर्यंत ॲड होणार. इथे बघा कम गॅरेंटेड ॲडिशन, नॉर्मल कवर. नॉर्मल तुमची डेथ झाली असेल तर तुम्हाला किती मिळणार, ॲक्सिडेंटल कवर किती असणार आहे, ॲक्सिडेंटल डेथ नॉर्मल डेथसाठी किती, लोन घेतला असेल तर किती लोन मिळेल, कॅश व्हॅल्यू किती आहे असं देणार तुम्ही. बघा इथं कॅश व्हॅल्यू लास्टला किती 8,79,584 ही कॅश व्हॅल्यू. टोटल रिटर्न आहे बघा, टोटल प्रीमियम पेड सगळं आहे ते. इयर, एज, तुमचं कुठलं एज आहे, प्रीमियम पेड. दोघांचं एज 30-25 असेल तेव्हा तुम्ही प्रीमियम इतका भरला. पहिल्याची डेथ झाली तर, दुसऱ्याची डेथ झाली तर, दोघांची डेथ झाली तर लाईफ कवर इतका मिळू शकतो. लाईफ कवर तुम्हाला बघा इथं दिली अमाऊंट. तर तुमचं एज परत 39 असणार, 10 वर्षांनी तुमचं एज एवढं असणार. डेथ कवर किती 31 लाख, 17 लाख, मॅच्युरिटी 8 लाख आहे. पूर्ण माहिती प्लॅन चार्ट आहे. चार्टमध्ये बघायचं असेल तर तुम्ही चार्ट बघू शकता. त्या निळ्याच्या ऑरोवर क्लिक केला मी. मेडिकल रिक्वायरमेंट, नॉन मेडिकल एस बघा, स्कीम नॉन मेडिकल इलिजिबल. मेडिकलचं तुम्ही विचारू शकता ब्रँचमध्ये किंवा डेव्हलपर ऑफिसरला आणखीन काही, कारण मेडिकलचं आत्ता पण इतकं अजून मला माहिती नाही मेडिकलच्या डिटेलमध्ये. मला असं वाटतं की जेव्हा LIC पॉलिसी आपण काढतो फॉर्म भरायच्या वेळेला आपण काही लपवलं तर आपल्याला क्लेम मिळत नाही आहे. म्हणजे पॉलिसी कस्टमरला क्लेम मिळायला खूप त्रास होतो. प्रूफ गोळा झाले नाही तर त्याला क्लेम पण भेटत नाही आहे. LICचा फॉर्म भरताना मागच्या 3 वर्षात किंवा 9 वर्षात आपण 7 असा कुठला रोग झाला असेल, आपल्याला काही आजारी पडलो असेल आणि 1 महिन्यापर्यंत चालला किंवा 7-8 दिवस चालला असेल तो रोग, नंतर बरा झाला असेल, पण त्या रोगाची ह्याची सगळी माहिती पण त्याच्यात द्यावी लागते. तुम्ही जर स्मोक करत असाल तर प्रीमियम वाढते, म्हणून तुम्ही नाही सांगितला तरी पण तुम्हाला क्लेम रिजेक्ट होऊ शकतो. दारू वगैरे सिगरेट स्मोक करत असाल तर ते सरळ जरी सांगितलं तरी आपल्याला क्लेम मिळू शकतो. थोडासा प्रीमियम जास्त द्यावा लागतो, इतकाचा फरक होतो. पण क्लेम रिजेक्ट होणं हे खूप मोठा लॉस असणार आहे जर तुम्ही सांगितलंच नाही आहे तर हे तुम्ही जे मेडिकल आहे ते कधीच लपवू नका. फॉर्ममध्ये सगळी डिटेल देत जा. 3 महिने गेल्या, 3 महिन्यात किंवा 3 वर्षात गेल्या, काही गोष्ट डायबिटीज असेल तर लिहा, BP असेल तरी लिहा माहिती.
ते लॉंग टर्म असतं ना, चालत राहणार त्याच्या गोळ्या वगैरे, मग ते लिहावंच लागणार. जसं तुम्हाला सर्दी खोकला झाला असेल 5 दिवसात संपला असेल 7-8 दिवस, तर तो काही लिहायची गरज नाही, नॉर्मल आहे तो. पण तो लॉंग टर्म चालणारे डिसीज आहेत ना, ते लिहायचं तुम्ही. डेंग्यू मलेरिया झाला होता गेल्या 3 वर्षात, किती आहे, गेल्या किती वर्षात आहे मी डिटेल सांगू शकत नाही, कारण मी पण अजून ब्रोशर पूर्ण वाचलंच नाही आहे. सांगितलं मी व्हिडिओ बघून सांगितलं तुम्हाला. मेडिकलची पूर्ण डीप मला नाही आहे नॉलेज, पण मी ओव्हरऑल सांगते तुम्हाला असं. चला मग आता खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, मला ते स्पीड वाढवूनच पोस्ट करायला लागणार असं वाटतंय. मग दुसऱ्या प्लॅन, आता ह्या प्लॅनची तुम्हाला माहिती समजली असेल, तर पुढचा मी एक पेन्शन प्लॅनची माहिती देईल. जीवन शांती पेन्शन प्लॅन म्हणजे जे रिटायरमेंट प्लॅन करणार आहेत त्यांना किती पेन्शन मिळू शकते, त्यांना काय फायदा, कधी ते सरेंडर करू शकता. हा प्लॅन तुम्ही सरेंडर पण करू शकता. जीवनशांती प्लॅन सरेंडरची व्हॅल्यू किती असणार आहे, हे सगळं पेन्शन प्लॅनमध्ये पूर्ण डिटेलमध्ये चार्ट आहेत माझ्याकडे 5. ते पण मी त्याची व्हिडिओ बनवणार आहे नेक्स्ट टाईम. तर चला बाय, थँक्यू, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.